महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माननीय अध्यक्ष राजसाहेब यांच्यावरती एक अक्सापोटी आणि द्वेषापोटी, राजकीय द्वेषापोटी ईडीची चौकशी सुरू केलेली आहे. वास्तविक खरं तर माननीय राजसाहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या सरकारला काही प्रश्न विचारलेले होते की जे प्रश्न जनतेच्या मनातले प्रश्न होते ते विचारलेले होते, मात्र त्या प्रश्नाची उत्तरं ह्या सरकारनं त्यावेळी दिली नव्हती आणि आजही दिलेली नाहीत. त्यानंतर ह्या सरकारमध्ये लोकशाही राहावी, आपल्या देशामध्ये लोकशाही राहावी आणि लोकशाही राहण्यासाठी लोकशाहीचा जो महत्त्वाचा जो मुद्दा असतो की निवडणुका, त्या निवडणुका पारदर्शक व्हाव्या म्हणून माननीय राजसाहेबांनी EVM बंद करून मतदान पत्रिकेवरती मतदान घ्यावं म्हणून आवाज उठवला आणि त्यासाठी देशभर त्यांनी एक आवाज उठवायचा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न दाबण्यासाठी आणि तो हाणून पाडण्यासाठी म्हणून या सरकारनं माननीय राजसाहेबांच्यावरती ईडीची चौकशी केलेली आहे. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे अध्यक्ष असल्या ह्या कुठल्याही कारवाईला घाबरणार नाहीत, कारण आम्ही कुठलीही गोष्ट चुकीची केलेली नाही आहे. परंतु तरीही अशा पद्धतीनं जर का गोष्टी घडत असतील तर आपल्या देशाची लोकशाही धोक्यात येत आहे आणि हे लोकशाही वाचवण्यासाठी म्हणून आज आम्ही या शासनाचा या ठिकाणी निषेध करतो आणि माननीय राजसाहेबांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पाठिंबा देतो. सध्या देशामध्ये सर्वत्र हुकुमशाहीचं वातावरण तयार झालेलं आहे. आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लावलं व्हिडिओ म्हणून जे शासनानं जे प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचे उत्तर शासनानं आज आजही दिलेले नाहीत. त्यानंतर माननीय राजसाहेबांनी EVMचा जो घोटाळा आहे तो संपूर्ण देशापुढे आणण्याचा प्रयत्न करून संपूर्ण विरोधकांना देशात एकत्र करण्याचा प्रयत्न केला आणि हे करत असताना माननीय राजसाहेबांनी जो काही शासनाच्या विरुद्ध आवाज उठवलेला आहे तो आवाज दाबण्यासाठी म्हणून आज माननीय राजसाहेबांच्यावर 2008 सालाचं कोहिनूरचं प्रकरण पूर्ण काढून त्यामध्ये साहेबांच्या विरुद्ध ईडीची कारवाई करण्यासाठी त्यांना चौकशीसाठी बोललेलं आहे. माननीय राजसाहेब ठाकरे हे अतिशय स्वच्छ असे राजकारणी संपूर्ण देशाला माहिती आहे आणि ते कोणत्याही कारवाईला घाबरणारे माणूस नाही. परंतु देशामध्ये सध्या जो काही आज हे हिटलरशाही चाललेलं आहे त्याचा निषेध म्हणून आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना इतर एक निवेदन दिलेलं आहे. ॲक्च्युली मनसेची स्टाईल ही निवेदनाची नाही, कारण आम्ही जिथं आणले होतो तिथं लात मारायच्या राहत नाही. परंतु आज माननीय राजसाहेबांनी आदेश दिला असल्यामुळे एक प्रतिकात्मक म्हणून आज आम्ही इकडं हिटलरशाहीचं प्रतीक म्हणून ही स्वस्तिक आणि हे काळ्या शर्ट घालून प्रशासनाला निषेध नोंदवलेला आहे आणि प्रशासनाला एवढीच आमची मागणी आहे देशामध्ये खरोखर जर का लोकशाही जिवंत राहायचं असेल तर प्रशासनाला आता जागा झालं पाहिजे आणि ह्या अन्यायकारक अशा सरकारला त्यांची योग्य जागा दाखवणं लोकांनीसुद्धा जागृत झालं पाहिजे. यासाठी आम्ही काळी कपडे घालून निषेध केलेला आहे आणि आमची सर्व पत्रकार बांधवांसुद्धा विनंती आहे की वृत्तपत्र हाच खरा देशाचा आता लोकशाहीचा एक भक्कमाचा पाया मजबूत असं शिल्लक राहिलेला आहे. त्यांनी पण प्रामाणिकपणे ह्या सर्व गोष्टी शासनापर्यंत ही करून ही पडलेली आज जी ठिणगी आहे त्याचा वणवा झाल्याशिवाय देशात राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.